नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते। तर आज आम्ही इलो आमच्या कसालच्या श्रीदेवी पावणाई रवळनाथ मंदिरात। तर तुमका सगळ्यांका माहीतच असत की 17 एप्रिलला रामनवमी असा आणि त्याच रामनवमीच्या निमित्तान या आमच्या कसालच्या श्रीदेवी पावणाई रवळनाथ मंदिरात दिनांक 9 एप्रिलपासून कार्यक्रम चालू असत। तर आज असा 12 एप्रिल आणि आज असा चेंदवणकरांचा दणदणीत असा अजिंक्यमणी ह्या दशावतारी नाटक आणि माका तर दशावतारी नाटक खूप म्हणजे खूप आवडता। हे बघा, अशी प्रेक्षकांनी या ठिकाणी आता गर्दी करूक सुरुवात केली आहे। नाटक तर सुरू होणारच आहे, तुम्ही बघू शकतास। तर ना गाववाल्यांनो, रामनवमी निमित्त होणारे हे कार्यक्रम आणि त्याच्या निमित्तान केलेली ही मंडप डेकोरेशन आणि विद्युत रोषणाईची सजावट तुमका कशी वाटली ती कमेंट करून माका नक्की सांगा। आणि आता फायनली हैसर चेंदवणकरांच्या या अजिंक्यमणी नाटकाक सुरुवात झालेली असा। नाटकासाठी जमलेले प्रेक्षक तुम्ही बघू शकता, किती मोठ्या प्रमाणावर प्रेक्षक जमले आहेत। आणखी खूप गर्दी दिसली तुमका हैसर। तर आता आपण आपल्या मंदिराच्या जाणकारांकडूनच या कार्यक्रमाची रूपरेषा आणि या कार्यक्रमाबद्दलची परंपरा किंवा त्याच्याबद्दलचे काही रूढी असत ते आपण जाणून घेऊया। नमस्कार। आता हे श्री पावणाई रवळनाथ मंदिर आपलं कसालचं। तर या ठिकाणी कसं काय कार्यक्रमांची जी काय कार्यक्रम पत्रिका आहे आणि हा जो कार्यक्रम आपण इथे रामनवमी निमित्त साजरा करतो, तर त्याच्या संदर्भात मला थोडीशी माहिती द्या। हा गेली अनादी काळापासून हा या मंदिरामध्ये म्हणजे कसाल पंचक्रोशीमध्ये हा ज्यावेळेपासून सुरू होता, त्यावेळेचं जे स्वरूप होतं ते कीर्तन, त्यानंतर नामस्मरण, आरती, पुराण वाचन आणि शेवटच्या दिवशी म्हणजे राम जन्मोत्सव या दिवशी कीर्तनाद्वारे जन्मोत्सव साजरा करून त्यानंतर रात्री नाटक असायचं। एवढ्या पालखी सोहळा आणि त्यानंतर नाटक असा एवढ्यापुरता मर्यादित होता। आताचं जे स्वरूप आहे गेली 25 वर्ष 25 वर्ष झाली आता या कार्यक्रमाचं नियोजन, आजचं जे स्वरूप आहे जे आपण बघतो ते। आणि यामध्ये जे आपण करतो सकाळी जे चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून या याची सुरुवात होते। आता हे जे सुरू केले जातं किंवा कसे केले जाते ते त्या संदर्भात आमचे जे पुरोहित आहे ते विनायक निगुडकर हे या संदर्भात अधिक माहिती देतील। ओके, नमस्कार। विनायक वासुदेव निगुडकर या ग्रामस्थांबरोबरच देवस्थानची काही सेवा आमच्याकडे पूर्व परंपरागत आमच्या घराण्याकडे दिलेली आहे। त्याच्यामध्ये चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे हिंदू नववर्षाप्रमाणे जो आपण पहिला दिवस म्हणतो नववर्षाचा, त्याला संवत्सर वर्ष असं म्हटलेलं आहे। तर त्या संवत्सर वर्षाचा जो पहिला दिवस तो म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा, याला आपण गुढीपाडवा असं म्हणतो। तर या ठिकाणी प्रथमतः सकाळी 8 वाजता सर्व ग्रामस्थ आणि त्या ठिकाणी गावकर मानकरी म्हणून जे सगळे आहेत ते सगळे उपस्थित राहून नववर्षाचं स्वागत या ठिकाणी मुख्य मूर्ती पूजन करून त्या ठिकाणी पूर्ण केलं जातं। त्यानंतर रामाची प्रतिमा या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे। या प्रतिमेची
देऊळ किंवा बाजार सिद्धिविनायक मंदिरापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये मिरवणूक काढली जाते. ढोल ताशा, वेगवेगळ्या वस्त्र परिधान केलेले स्त्री पुरुष, वारकरी दिंडी अशा प्रकारे जमामध्ये सकाळचा कार्यक्रम होतो. त्यानंतर इथे जवळ शिवमंदिर आहे. या शिवमंदिरामध्ये प्रथमतः वर्ष संवत्सर फल म्हणजे पंचांग वाचनाचा प्रथम जो मान आहे तो महादेव मंदिरामध्ये आहे. तिथे प्रथमतः पंचांग वाचन होतं. त्यानंतर इथे थोड्या वेळानंतर इथे पंचांग वाचनाचा कार्यक्रम हा परिपूर्ण होतो. त्यानंतर रामाची आरती अशा प्रकारे सकाळच्या सत्रामध्ये होतं. पण हे जे आजचं आपण स्वरूप या कार्यक्रमात बघत आहोत यासाठी ग्रामस्थ मंडळी आणि या ठिकाणी असले सर्व 12 मानकरी म्हणून आहेत की त्यांच्याकडे सेवा करण्याची परंपरागत मान दिलेला आहे. हे सर्व जर उपस्थित अगोदर 10 ते 15 दिवस या कार्यक्रमाचं पूर्णतः नियोजन करतात. नियोजन केलं तरच आपल्याला माहिती आहे हा कार्यक्रम अशाच प्रकारे पार पाडू शकतो. हो, आणि त्यासाठी नियोजन गरजेचं आहे. गरजेचं आहे नियोजन. त्याप्रमाणे वाडीवार त्या ठिकाणी दररोज 9 दिवस 9 वेगवेगळ्या प्रकारच्या दिंड्या आणल्या जातात. मग रामरथ असेल, स्वामी समर्थांचं दर्शन असेल, त्यांना जे काय योग्य वाटले किंवा उपलब्ध साहित्य आपल्या वाडीमध्ये काय त्याच्यातून काय चांगलं करता येईल अशा प्रकारचे विचार घेऊन 9 दिवस साधारणतः 8 किंवा 9 रथ या ठिकाणी दररोज रात्री येतात. आणि त्यानंतर तो रथ आणण्यापूर्वी या ठिकाणी साधारण आताची जी रूपरेषा असते 6:30 ते 8 पर्यंत नामस्मरण आणि रामाची आरती, 8 ते 8:30 पर्यंत पुराण वाचन आणि 8:30च्या नंतर दिंडीचा इथे प्रवेश होतो. आणि ती साधारण दिंडी 10:10 पर्यंत चालते. आणि बरेचसे कार्यक्रम आहेत दररोजच्या दिवसाचे. त्या दिवशी काय मराठी वाद्यवृंद असेल, नाटक असेल किंवा लहान मुलांचे विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम असेल अशा प्रकारचं वाटणी करून दिलेली आहे प्रत्येक वाडीवर. आणि त्यामध्ये ते सर्व पालक म्हणा ग्रामस्थ करून आपलं योगदान देत असतात. मग साधारण 5 दिवस या ठिकाणी रामनवमीच्या अलीकडचे 5 दिवस धरून कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी वार्षिक होतो. साधारण 1.5 तास 2 तास प्रकारे गावामध्ये असलेले साथीदार असतील किंवा उपलब्ध असलेले बुवा यांना निमंत्रित करून साधारणतः 1.5 तास पर्यंत पुराण झाल्यानंतर पालखी होती. पालखी झाल्यानंतर 1.5 तासाच्या दरम्यान कीर्तनाचा कार्यक्रम होतो. त्यानंतर आरती होती किंवा ग्रामस्थ एखाद्या वाडीमध्ये त्यांना वाटलं भजन करावं तर भजनाची परवानगी आपल्या मानकऱ्यांकडून सर्वांना इथे उपलब्ध करून दिलेली आहे. साहित्य इथे उपलब्ध असतं, त्यांनी आपली सेवा करावी असं साधारण हा दैनंदिन कार्यक्रम असतो. आणि 9व्या दिवशी याला आपण म्हणतो उत्साहाची परिसीमा चर्मसीमेपर्यंत हा उत्सव जेव्हा पोचतो तर त्या उत्सवा दिवशी सकाळी साधारण इथे 10 ते 10:15च्या दरम्यान पुराण वाचन होतं. मग कसं झालं पुराणाद्वारे या ठिकाणी वचन होतं आणि त्याचं संगीतामध्ये रूपांतर म्हणजे कीर्तन. 10:30 ते साधारण 12-12:15 पर्यंत कीर्तनाचा कार्यक्रम होतो. त्यानंतर पालखी तरंगासहित इथे आजूबाजूच्या परिसरामध्ये असलेली छोटी छोटी मंदिर आहेत या ठिकाणी पंचायतन म्हणूया आपण ग्रामदेवतेचं पंचायतन किंवा 12-5 आमच्या भाषेत परिवार देवता. या परिवार देवतांच्या भेटीला तरंग, खांब, पालखी त्या आणि वेगवेगळे मानकरी नेमून दिले. त्या सर्वजण ते खांब पालखी घेऊन त्या मंदिरामध्ये जाऊन त्या देवतांची आरती केली जाते. आणि त्या सर्व गोष्टी साधारण 1 ते 1.5 तास जातो. 12 वाजता पूर्ण झाल्यानंतर 1 वाजेपर्यंत हे संपूर्ण पूर्ण होतं. हे पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी महाप्रसादाची योजना केलेली आहे. जे भक्तगण सकाळपासून या ठिकाणी कार्यरत असतात त्या दुपारची काहीतरी व्यवस्था व्हावी. मग कोणीतरी दानातून एक होतं किंवा वार्षिक वर्गणी आपली काही काढली जाते. त्या वार्षिक वर्गणीमधून हा उत्सव त्या दिवशीचा परिपूर्ण होतो. पुन्हा सायंकाळी दीपोत्सवाचा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर मुलांचे विविध गुणदर्शन किंवा ज्यांनी या वर्षभरामध्ये काही देवस्थानच्यासाठी काही विशेष प्रयत्न करून योगदान केले त्यांचे मानकऱ्यांच्या हस्ते काही सत्कार केले जातात. महाफल वगैरे देऊन शाल शेकोळ असेल किंवा ज्यांनी कोणी मदत केलेली वर्गणी अशा प्रकारे स्टेजवरती बोलून त्यांचा योग्य तो सन्मान त्या ठिकाणी केला जातो. त्याच्यानंतर 11:30 दरम्यान पालखी होते. आणि त्यानंतर सांगतेचं म्हणून अशा प्रकारे दशावतारी नाटक हे जे पारंपरिक इथे केलं जातं आणि तो मुख्य कार्यक्रम नाटकाचा जो आहे तो ह्या रवणाचे मूर्ती आहे त्यांच्या समोरचं जे हे आहे स्टेज आहे रंगमंच या ठिकाणी तो केला जातो. आणि इतर कार्यक्रम आहेत ते बाजूच्या परिसरामध्ये केले जातात की त्या ठिकाणी लोकांची व्यवस्था बसण्याची चांगली होऊ शकते व रक्षादन केलेलं आहे. या सर्वांचा चांगला उपयोग या ठिकाणी केला जातो. अशा प्रकारे संपूर्ण गावाच्या योगदानातून हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे या ठिकाणी पार पाडला जातो. सर्व लोकांचे हेवेदावे जरी मनात असले तरी त्या ठिकाणी ते बाजूला ठेवून हा कार्यक्रम कसा रंगत जाईल आणि आपली ती ग्रामस्थामध्ये कशी वाढेल यासाठी सर्व मामांकडे सर्वजण यासाठी प्रयत्न करत असतात. अशा प्रकारे कार्यक्रम उत्तरोत्तर आणखी वाढत जावा असं आमचं सर्वांचं मत आहे. आणि आमच्या मागे या देवतांचे आशीर्वाद राहावे
आणि सर्वांना कशा प्रकारे सुबुद्धी या कार्यक्रमाला हजर राहण्यात देऊन अशा प्रकारे हा उत्तरोत्तर कार्यक्रम याही पुढे रंगत जावा आणि थोडीशी धुरा आता नवीन पिढीने आपल्या हातामध्ये घेतलेली आहे या कार्यक्रमाची. कारण नाही म्हटलं ते हळूहळू हे जे मानकरी आहेत आम्ही जे काही सांभाळतो त्याचं थोडं वय वाढत चालल्यामुळे मर्यादा आहे ते कार्यक्रमात. मग त्या निमित्ताने ही जे आता काही कमी वयाची जे मानकऱ्यांची मुलं म्हणा वगैरे ती लोकांपर्यंत पोहोचतात. बाबा तुम्हाला काय शक्य असेल तर तुम्ही द्या किंवा सक्ती नसते प्रेमाने जे काय जे त्यातून ती वर्गणी गोळा होते त्याच्यातून आणि पूर्वी काय जमा होते या सगळ्यात एकत्रित करू. तसंच भोजनाचं जे दान आहे ते सुद्धा व्यापारी वर्गाकडून काही मदतीप्रमाणे तांदूळ नारळ वगैरे साहित्य दिलं जातं. कमी पडेल ते खरेदी केलं जातं. कार्यक्रम व्यवस्थित प्रकारे साजरा केला जातो दरवर्षीप्रमाणे. यावरचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे श्रीदेवी पावलाई रवळनाथ मंदिर कसाल या जो श्रीराम जन्मोत्सव सोहळा आपण साजरा करणार आहोत. आणि आपल्याला कदाचित माहित असेल की कोकण मराठी साहित्य परिषद सिंधुदुर्ग यांच्या मार्फत मॉरिशस मधील मराठी बांधवांचे कला सादरीकरण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच होणार आहे. आपल्याला माहित आहे की मराठी बांधव म्हणजे इंग्रजांच्या ब्रिटिशांच्या काळामध्ये जे आपले मजूर म्हणून मॉरिशसला घेऊन गेले होते तिथे ते स्थायिक झाले आणि त्यातले विशेष करून सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जास्त होते आणि तिथे आजही मराठी भाषा बोलली जाते. आणि त्यांनी जी संस्कृती जपलेली आहे मॉरिशस मध्ये जाऊन ती त्यांची कला या ठिकाणी येऊन सादर केली जाणार आहे. 14 एप्रिल रविवारी 14 एप्रिल रोजी सर्वांनी इथे उपस्थित राहून त्या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे सगळ्यांनी. असं समस्त गावकर आणि ग्रामस्थ यांना आपल्या माध्यमातून एक विनंती आहे. खूप छान माहिती दिली त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि नक्कीच ही जी धुरा तुम्ही चालू केली आहे ती पुढची येणारी तरुण पिढी ती पुढेही सांभाळेल अशी आपण आशा करूया. देवासमोर तेवढी प्रार्थना करूया. धन्यवाद. हो आणि आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती वाढेल. हो धन्यवाद. तर गाववाल्यांनो ऐकलात ना तुम्ही सुद्धा. तर मग तुम्ही सुद्धा आता ह्या उरलेल्या दिवसांच्या कार्यक्रमांचो नक्की आनंद घेवा आणि ह्या कसालच्या श्री पावणाई देवी रवळनाथ मंदिराच्या श्री रामनवमी उत्सवात तुम्ही सुद्धा आनंदान सहभागी होवा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.